मालवणी कांदे चोर. आधी म्हणजे सुरुवाती तेव्हा मी 4 व्हीलर दुरुस्त करी, सगळ्या प्रकारचे 4 व्हीलर असो हात लावलं काय चालू आहे. लय डिमांड होता माका तेव्हा. म्हटलं 4 व्हीलर कंटाळलो दुरुस्त करून. म्हटलं काहीतरी वेगळा करूया. मग मी जहाजा दुरुस्त करी. जहाजा, अरे मोठी मोठी जहाजा समुद्रात जाऊन दुरुस्त केली आहे मी. काय मग अरे वाटला का. मग म्हटलं जहाजा विहाजा दुरुस्त करून इलो कंटाळो. म्हटलं आता काहीतरी वेगळा करूया. मग काय दुरुस्त करू लागले मी विमाना दुरुस्त करी. अरे चलता विमान मी पंक्चर काढलंय. चलत्या विमानात पंक्चर काढलंय मी. होता जाऊन दे, माका आधी 2 व्हीलर रिपेअरिंग करूक शिकवा. आधी मीच शिकतोय. काय म्हणजे अरे झिला तुझो पहिलो दिवस हा मग आधी मी कसे दुरुस्त करतय त्या बघ, मग शिक. तू शिकवतले, तुका सगळा शिकवतलं. या बघ विमाना दुरुस्त करूची. अरे विमाना दुरुस्त करूची माहिती हवेत. अरे अरे तू टेन्शन मी आज आहे फोन इलो. हॅलो, गाडी बंद पडली. खय इले 2 मिनिटं दिले. हा चल हा चल. पाणी घे, पाणी. चल गाडी बी रिपेअर करूया. किती वेळ झालो. अरे इथे रस्ते ते रस्त्याची झाली चाळण. बघ पटकन गाडी बंद पडली ती. बघतोय. आदल्या पानो घे बघ. या खयचो देव. अरे खैचो घे, मी करतले चालू. हा तू टेन्शन घेऊ नको. गाडी हा बघ हात लावल्यावर चालू होतली. हात लावल्या माहिती हे दोच तुझ्या साईजचो दिलं काय. अरे गाडी दुखवात ती. मोठो घे मोठो. नवीनच हा तो, पहिल्यांदा चिलो. हवा हा गाडी येत. मी काय म्हणतो, ही क्रेन बंद कशी पडली. क्रेन आती मग अरे जेसीबी आहे मेला तो. अरे जेसीबी हमारे. जेसीबी कधी घेतला. कॉंग्रॅच्युलेशन. ही माझी गाडी नाही रे. ती बघ थंय बंद पडली. ती जाऊन बघ जा. आई शप तो खटार बंद पडलो परत. तू कधी खटरा वाटता. मी असं आहे ना. जाऊन बघ जा पहिली जा. आदले चालू अजून आत्ता येईल. पाणी घे. हा बघ गाडी हात लावलंय काय चालू होतली गाडी. 2 मिनिटात चालू करून दे. 2 मिनिटात. बरं झाला काय गाडी हे. चालतात बंद पडली. चालता बंद पडली. होता कधी. बरं मी काय म्हणतो, पेट्रोल की डिझेल. तुझ्या बापाशी 2 व्हीलर डिझेलची ठेवलेला रे. म्हणजे पेट्रोलची. मस्करी करतोय रे, मस्करी करतोय. बघ काय त्याला. हो आदल्या गाडी पेट्रोलची. लक्षात ठेव, मी विसरतले नंतर, कळलं ना. आदल्या गाडी चालू नाही होणार याचा अर्थ माहिती आहे तुका. याचा अर्थ गाडी बंद पडली. त्याच्यासाठीच बोलवलंय मी. होय करतोय रे. अरे गाडी गरम आहे. हो येताना पेटाय दिलं. बरं एक काम कर, तुझ्याकडे हा काय 10 रुपये. हो असं एक काम करायचं, दुकानात चुना तंबाखू आणि चुना ट्यूब घेऊन ये जा. काय मी. अरे गाडी थंड होई सर, मला हात लावू शकत नाही गाडी. एक मी पटकन जा घेऊन ये जा. जा. अगो येतय ए बाबा काय. एक मिनिट. हॅलो 1 मिनिट. अगो नंतर करते कामात आहे, बिझी आहे. हा चल 2 मिनिटात करते. हा काय म्हणता. कधी करतेला चालू गाडी. अरे हा बघ ह्यो बार मारलंय ना की लगेच चालू करतोय. ए आदले तो पानो काढ. चल 3 नंबर पानो काढ. 3 नंबर लवकर काय तर. हवा गाड्या हवा. झाला काय असतला. लाईट पेटता मा काय मेले ना आपला विचारलं. पेट्रोल आमा. पेट्रोल फुला पैशावाला दिसता. बरं आदल्या 19 नंबर बांधू होतली. 2 मिनिटात चालू करते. 2 मिनिट जास्त वेळ लागणार नाही मका. 2 मिनिट. हा या इंजिन मा
अरे माहिती आहे माका मस्करी करताय रे. टेन्शन घेऊ नको. 2 मिनिटात गाडी चालू करते. कळलं माका कळलं. हा आतलं एक काम कर, पोपट पानू दे. नाही नको. काय अरे पोपट पाना हाडूक ना. अरे कसलो मेकॅनिक काय होतो आयुष्यात मला सांग. पुढे काय करतो प्रगती हो. अरे पोपट पाना हाडूक ना. काय मला काय तर करा लवकर. करतोय मी. काय म्हणतो तुझ्याकडे 100 रुपये. आता एक काम करायचं, दुकानावर पोपट पानू घेऊन येतं पटकन. काय मेले. अरे पोपट पानू घेऊन ये. विचारलं मी. तो दुकान ठेवतो नंतर. 2 मिनिटात चालू करते. जा तू. हे काय करतो. अरे फॉल्ट गावला माका. काय अरे या बघ चाक नाही फिरणं. या बघ आता फिरता. अरे काय मेले. अच्छा घेरात होती गाडी. नाही शपथ कळगत नाही रे मागा. बरं पोपट पानं आणलं मग. हो तो काय ठेवलं आदल्या पिशेत टाकतो. काय लागतो नंतर वाईट साम असं काय करतो तू. माका काय वाटतं माहिती माझ्या मध्ये रेडिएटर मधला पाणी सरला असता. हो 2 व्हीलर ती रेडिएटर 4 व्हीलरला असता. रेडिएटर 4 व्हीलरला असता. हो कार्बोरेटर मध्ये कसरो झालो असतो. माका पण ताच वाटता. एक काम कर, झाडू घेऊन ये जा. झाडू घ्या का. अरे कचरो झालो मा तो साफ करूक नको. रावण दे मी करतो. करत व्यवस्थित कर. सगळं सांगलंय तसं कर. ए तू नक्की मेकॅनिकच असतोस मा. ए बाबा I learned in ITI and first class and revision is 3. To be or not to be, that is the question. आणि हे बघ आमच्या काळजात भरली शहाळी बाय आंबोमॅन. काय या. अरे प्रमोशन करतोय आंबोमॅनचा. तू टेन्शन घेऊ नको. 2 मिनिटात चालू करतो. 2 मिनिटात चालू करतो. लवकर काय आदल्या करा काय तर व्यवस्थित. मी असे बसते ठेव सर. मी काय म्हणतो या वय सांगतो. मी काय म्हणतो काय पिक्चर बघता तू. हो मी माझं स्वतःच पिक्चर काढतलं. स्वतः पैसे घालून पिक्चर काढतलं. कैचो सांग. कैचो. हमारा डिसमिस आपके पास है. बॉलिवूड ब्लॉकबस्टर. तो फ्लॉप झालो तो दुसरं काढतलं. कैचो. कहो ना पोपट है. काय पोपट पानो रे. पोपट पानो. आणि एक काढतलंय तो फ्लॉप झालो तो. कैचो सांग. कसलो. हम पेट्रोल दे चुके सनम. माका एक पिक्चर आठवलं तुझ्या बघून. कैचो. मैकेनिक है क्या मानताही नहीं. यो भारी. ओ क्योंकि सास भी कभी मैकेनिक थी. यो भारी. ए पटकन कर. कामचोर झाली सगळे आई शपथ मेकॅनिक. मी काय म्हणतो करतो 2 मिनिटात करतो. 2 मिनिटात. हो 2 मिनिटात. बरं मी पिक्चरची गाणी लिहिलं. शपथ माझ्या तर डोक्यात फिरवू नको तू. अरे बाबा ऐक तरी. छोटासा ऐक तरी. ऐक व्यवस्थित आहे का. दिल के अरमा साइलेंसर पे जल गए. अरे दुसरा तर भारी नको रे. दुसरं मराठी लिहिलं. ऐक तरी. कच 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 पंक्चर काढताना बोट टायर सापडली आणि माझ्या तर डोक्यात फिरता. ए बारके झाली रे गाडी. होय झाली. शपथ मला भारी आहे रे. तू खय शिकलस. करू शिकला. आई शपथ भारी रे. तो बघ गेलो रे. तो बघ. अरे माहीचा पैसे देऊ ना आता. मी काय म्हणतो तुका नाचा घेता मा. अरे मग माझ्या पिक्चरात डान्स करतो. मी पिक्चर काढते नवीन हिंदी ब्लॉकबस्टर. नाचशील मा. अरे कच कच पंक्चर काढताना बोट चायरात सापडली आणि आम्ही गेलो आणि दुसरी घे रे लवकर. तर नमस्कार मंडळी. आमचो ह्यो मालवणी कांडेचोरचो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचो चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमका असली टी शर्ट म्हणजे आंबोमॅनची टी शर्ट जर तुमका होई असली तर लिंक इज इन द डिस्क्रिप्शन. त्या लिंक मध्ये जावा आणि आंबोमॅनला DM करा. तुमका ही टी शर्ट घरपोच गावतली. धन्यवाद. मी काय म्हणतो रोड लोरला झाला काय. वाव रोड रोलर. ब्लूपर गावला. तुझ्या बापाशीन गाडी डिझेलची ठेवलेली आहे. तुझ्या अरे तू पुढे आहे ना बाळग्या दिसत.
बरं पेट्रोल की डिझेल तुझ्या बापाचे टू व्हीलर ट्रिप. मी काय म्हणतो तुमच्याकडे या ना आदल्या पोपट पानू दे. अरे हुई क्या कहत एक हे तुम्ही नक्की मेकॅनिकल का जातो ना? तुम्ही हो तुम्ही नक्की मेकॅनिकल असतात ना? मेकॅनिक. अरे आय लर्न मेकॅनिक इन IT अँड स्टुडंट ब्राईट स्टुडंट आहे मग. आमच्या कागदात भरली सहाळी बाय आंबो मॅन. भारी हा. मी स्वतःच नवीन पिक्चर काढतो हिंदी मूवी बॉलीवूड. शपथ मला भारी रे. झाली रे गाडी. वा आई शपथ भारी रे. अरे तो गेलो अरे माणसाला पैसे देऊ नाही त्यांनी आता